हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू गायरस एज्युकेशन. टॉप कन्सेप्टमध्ये आजचा टॉपिक आहे आपला वर्क अँड एनर्जी. सो एनर्जी वी हॅव ऑलरेडी डिस्कस इन अर्लियर टॉप कन्सेप्ट. त्यामध्ये आपण एनर्जी काय असते, एनर्जीचे वेगवेगळे फॉर्म्स काय असतात, त्याला एक फिजिकल क्वांटिटी म्हणून आपण त्याचे युनिट्स वगैरे आपण हे त्याच्यावर चर्चा ऑलरेडी केलेली आहे. तर आपल्याला आजचा मेन टॉप कन्सेप्ट आहे वर्क. से आपण एनर्जी डिफाईन करताना काय म्हणलं, द कपॅसिटी टू डू वर्क इज कॉल्ड एज एनर्जी. नाउ हाऊ टू डिफाईन द वर्क. सो आपण वर्कची डेफिनेशन कशी तयार करू शकतो. सी वी कॅन से वर्क इज डन वेन द ऑब्जेक्ट मूव्स, राईट. सो वर्क डन झालं असं आपण कधी म्हणतो, ज्यावेळेस ऑब्जेक्ट मूव्ह होतं. आणि मित्रांनो, ऑब्जेक्ट कसं मूव्ह होतं, विथ द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. म्हणजे थोडक्यात वेन द फोर्स इज अप्लाइड ऑन द बॉडी अँड इफ द बॉडी डिस्प्लेसेस फ्रॉम इट्स पोझिशन देन द वर्क इज सेड टू बी डन. मग आता हे वर्क डन जसं एनर्जीचे स्वरूप आहे, तसं हे वर्क डन देखील आपल्याला वेगवेगळ्या डोमेन्समध्ये वेगवेगळ्या स्वरूपात बघायला भेटतं. लाईक आपण वर्कचं सिम्पली जर क्लासिफिकेशन केलं तर वी कॅन सी वर्क डन इन अ मेकॅनिकल फील्ड, लाईक ड्युरिंग द फिजिकल इंटरॅक्शन ऑफ ऑब्जेक्ट्स when the object is pushed or pulled with the help of force. Simply work done is force into displacement, and that is the universal definition of the work. So mechanical terms मध्ये work is nothing but the product of force and displacement. अगदी फिजिक्सच्या भाषेत सांगायचं ठरलं तर इट इज डॉट प्रोडक्ट ऑफ, इट इज स्केलर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स, फोर्स अँड डिस्प्लेसमेंट. दॅट इज वाय इट इज स्केलर क्वांटिटी. सो वर्क इज अ स्केलर क्वांटिटी. युनिट आहे त्याचं जूल किंवा सीजीएस युनिट इन अर्ग, अदर युनिट इज कॅलरी वगैरे. सो मेनली जूल अर्ग आपण ह्या युनिटवर फोकस करूया. आपल्या पुस्तकात जास्त करून ते वापरलेले असतात. आणि एनर्जीच्यासाठी कॅलरी किंवा इतर युनिट्स वापरले जातात. सो आता वर्क आणि एनर्जीचा पहिला संबंध समजून घ्या मित्रांनो. सी वर्क आणि एनर्जी एकाच कॉईनच्या दोन बाजू आहेत. सो व्हेन एव्हर देअर इज अ वर्क डन, मेनी टाइम्स दॅट वर्क इज स्टोअर्ड इन द फॉर्म ऑफ एनर्जी. लाईक मी एक उदाहरण जे मागच्या लेसनमध्ये दिलं होतं, मागच्या सेशनमध्ये दिलं होतं की in gravitational field or in electric field, whenever work is done, it is always stored in the form of potential energy. Also, strain energy or elastic energy is nothing but the work which is stored in the form of energy against the deforming force. So, त्यामुळे वर्क हे एनर्जीचंच एक बाजू आहे, एक स्वरूप आहे. सो वर्क अँड एनर्जी दे आर ऑलवेज इंटर कन्व्हर्टेबल. ठीक आहे. सो ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग आता मेकॅनिकल टर्म मध्ये वर्क इज इक्वल टू फोर्स इन टू डिस्प्लेसमेंट ही त्याची मॅथमॅटिकल डेफिनेशनच पुढे आपल्याला अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वर्क डनचा फॉर्म्युला तयार करण्यासाठी काम येते. तिथे फोर्सचं स्वरूप त्या क्षेत्रानुसार येतं. लाईक इलेक्ट्रिक फील्डमध्ये फोर्स इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स असेल, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स असेल, ग्रॅव्हिटेशनल याच्यामध्ये तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल. म्हणजे हा फॉर्म्युला अकॉर्डिंगली चेंज होतो आणि आपल्याला त्या त्या स्वरूपात फॉर्म्युला मिळतो. बट अल्टिमेटली द कन्सेप्ट इज सेम की वर्क इज नथिंग बट the displacement, the movement produced in the body due to the application of force. That is what is called as work. मग आता आपल्याला वर्क आणि एनर्जी संदर्भात एक महत्वाचं प्रिन्सिपल लक्षात ठेवावं लागतं. त्याला आपण वर्क एनर्जी प्रिन्सिपल म्हणतो. त्याचा सिम्पली अर्थ समजून घ्या मित्रांनो. वर्क एनर्जी प्रिन्सिपल म्हणजे काय, व्हेनेवर देअर इज चेंज इन कायनेटिक एनर्जी और व्हेनेवर देअर इज वर्क डन ऑन द सिस्टम, डन ऑन द बॉडी, वी फाउंड द कायनेटिक एनर्जी ऑफ बॉडी चेंजेस and that change in kinetic energy is equals to the work done. याला म्हणायचं वर्क एनर्जी प्रिन्सिपल. म्हणजे जेवढ्या प्रमाणात कार्य घडलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला एनर्जीमध्ये बदल दिसून येईल. याला म्हणायचं वर्क एनर्जी प्रिन्सिपल. आणि हे असं का होतं तर त्याला रिस्पॉन्सिबल आहे द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. सी मित्रांनो, एनर्जी कॅनॉट बी क्रिएटेड, कॅनॉट बी डिस्ट्रॉइड. इट कॅन बी ओनली ट्रान्सफॉर्म फ्रॉम वन फॉर्म टू द अनदर फॉर्म. आणि बऱ्याच वेळेस ड्युरिंग धिस ट्रान्सफॉर्मेशन वी सी द वर्क इज डन, राईट. सो आपण वर्कला एनर्जीला एकाच नाण्याच्या दोन बाजू का म्हटलं, कारण निसर्गाने एनर्जीला कॉन्झर्व ठेवलेलं आहे, एनर्जीला कॉन्स्टंट ठेवलेलं आहे. यू कॅनॉट क्रिएट एनर्जी बाय सम आर्टिफिशियल मेथड और यू कॅनॉट डिस्ट्रॉय द एनर्जी फ्रॉम सम आर्टिफिशियल मेथड. whenever you process something, what happens, energy conversion takes place and during that processing you have to do the work. लक्षात आलं. म्हणजे वर्क डन होण्याच्या प्रोसेसमध्ये एनर्जीचं कन्व्हर्जन होत असताना आपल्याला एनर्जीचे फॉर्म्स बघायला मिळतात. अल्टिमेटली द काउंट इज एनर्जी रिमेन्स कॉन्स्टंट. ठीक आहे. सो दीज आर दी थिंग्स विथ रिस्पेक्ट टू वर्क अँड एनर्जी. आता ह्या वर्कमध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा असा, आपण वर्क इज इक्वल टू फोर्स इन टू डिस्प्लेसमेंट घेतो मेकॅनिकल टर्ममध्ये. मग या ठिकाणी जर फोर्स कॉन्स्टंट असेल तर आपण हा फॉर्म्युला वापरतो. बट when the force is variable force, when the force itself changes with respect to time, मग त्या ठिकाणी आपण इंटिग्रेशन मेथडचाही वापर करतो
टू फाइंड आउट दी वर्क डन. ठीक आहे. माझे त्या ठिकाणी तुम्हाला ग्राफ्स काढूनही वर्क डन काढता येते. एरिया अंडर दॅट कर्व असंही तुम्हाला 4 टाइम ग्राफचा एरिया काढून देखील तुम्ही वर्क काढू शकता. सो देर आर सो मेनी मेथड्स. ठीक आहे. सो आता आपल्याला डिटेल लेक्चरमध्ये तर शिकायचंच आहे का हाऊ टू फाइंड आउट वर्क, देन हाऊ टू डील विथ फॉर्म्युला ऑफ वर्क आणि त्याचे वेगवेगळे डेरिवेशन्स तुम्हाला तुमच्या वेगवेगळ्या चॅप्टर्समध्ये बघायला भेटतील. द बेसिक आयडिया इज वर्क इज नथिंग बट दी डिस्प्लेसमेंट, दी मुवमेंट कॉज ड्यू टू द ॲप्लिकेशन ऑफ फोर्स. मग आपण जसं फिजिक्सची डोमेन बदलणार ही गोष्ट मनात ठेवायची का हा फॉर्म्युला फक्त काय होणार, मॉडिफाय होणार आहे. ठीक आहे. सो डिटेल लेक्चरमध्ये वर्क आणखी शिकूया, एनर्जी आणखी शिकूया. आता सध्या तुम्ही फक्त बेसिक टर्म्सवर फोकस करा. पर्टिक्युलरली द स्टुडंट्स ऑफ 8 सायन्स, 9 सायन्स, 10 सायन्स, 8, 9, 10 अँड 11 सायन्स. ठीक आहे. सो त्यांच्यासाठी हे लेक्चर जास्त महत्त्वाचे आहे. 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मी सजेस्ट करेल हे लेक्चर तर बघाच, पण ओव्हर हँड अबो ट्राय टू अटेम्प्ट आवर डिटेल लेक्चर्स ऑन फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स ऑन गायरस एज्युकेशन.